त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी 12 ऑगस्ट हा दिवस आपण ग्रंथालय दिन म्हणून साजरा करतो. आणि या ग्रंथालय दिनासाठी उपस्थित असलेल्या मांजरे येथील मांजरे हायस्कूलच्या शिक्षिका प्रभाग्यवती मामल, त्याचबरोबर सेक्रेटरी अमित परब आणि अमित प्रभू आणि आपल्या या ग्रंथालयाचे प्रमुख ग्रंथपाल अभिमन्यू गवस, त्यानंतर श्रावणी राऊत, अन्य कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांनो, असं म्हटलेलं आहे वाचाल तर वाचाल. आणि आजच्या युगामध्ये आपलं वाचन हे अगदी कमी झालेलं आहे. आपण आज वाचताना वाचत नाही आणि आजची पिढी पुस्तक उघडून बघत नाही. आपल्यापैकी काही विद्यार्थी असे असतील की ज्यांनी लहानपणामध्ये गोष्टीची पुस्तकं वाचलेली असतील, साने गुरुजींच्या गोष्टी असतील, अन्य गोष्टी असतील, त्या गोष्टी तुम्ही वाचलेल्या असतील. पण नंतरच्या काळामध्ये आपण या पुस्तकापासून दूर जातो. खरं तर ग्रंथ हे आपले गुरु आहेत आणि ग्रंथाच्या सानिध्यात आपण जर राहिलो तर आपलं व्यक्तिमत्व हे विकसित होत असतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जर आपण उदाहरण घेतलं तर बाबासाहेब आंबेडकरांना वाचनाची इतकी आवड होती. आपल्याला माहीत आहे बाबासाहेब आंबेडकर हे अगदी गरीब घराण्यामध्ये जन्माला आलेले. एक वेळचं जेवण त्यांना मिळत नव्हतं, पण त्यांचे वडील त्यांना पुस्तकं आणून द्यायचे. पुस्तकं मिळाली, विकत आणता आली तरी बरंच आहे, परंतु ज्या ज्या ठिकाणी पुस्तकं मिळतील ते आपण पुस्तकालय बघतो, ग्रंथालय बघतो, किंवा ज्या दुकानामध्ये पुस्तकं विक्रीसाठी ठेवलेली असतात अशा पुस्तकाच्या ठिकाणी, अशा दुकानामध्ये ते जायचे. पुण्यामध्ये आल्यानंतर त्या ठिकाणचं पुस्तकालय जे असेल तर त्या पुस्तकालयामध्ये ते जायचे. आणि असं सांगितलं जातं की केवढाही मोठा जरी ग्रंथ असला, मोठं पुस्तक असलं, तर कुठल्या पानावर, कुठल्या पॅरेग्राफमध्ये कुठली माहिती आहे ते सांगायचं. याचं कारण म्हणजे पुस्तकाची आवड. आणि ही आवड जी आहे वाचनाची आपल्याला लहानपणीच म्हणजे विद्यार्थी दशेमध्ये लावून घेतली पाहिजे. आज तुम्ही विद्यार्थी आहात, तुम्ही शिकता, पाठ्यपुस्तकं तुमची आहेत. आम्ही ज्यावेळी शिकवतो आणि शिकवल्यानंतर दुसऱ्या दिवशी विचारतो किती जणांनी आजचा धडा वाचला. पण मला असं वाटत नाही, पूर्ण मराठी पुस्तक असेल, हिंदी पुस्तक असेल, त्या हिंदी पुस्तकातील धडे सुद्धा वाचण्यापुरता आपल्याकडे वेळ नसतो. खरं तर वेळ खूप असतो, पण वाचनाची आवड नसते. पण ही वाचनाची आवड जर आपण लहानपणी ठेवली तर आपल्या व्यक्तिमत्वामध्ये विकास होतोच, पण त्याचबरोबर आपण वेगवेगळ्या पदव्या संपादन करू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जर उदाहरण घेतलं तर त्यांनी 35 वेगवेगळ्या प्रकारच्या पदव्या मिळवलेल्या होत्या. आपण 12वी पास झालो, ग्रॅज्युएट झालो, आपल्याला पुरेसं असतं. पण या ठिकाणी बाबासाहेबांचं उदाहरण मी परत देतो. याचं कारण बाबासाहेब आंबेडकर हे दलित कुटुंबामध्ये जन्माला आलेले होते. आपल्यापैकी सुद्धा अनेक जण गरिबीमध्ये शिक्षण घेतात. आपण म्हणतो माझ्याकडे हे असतं, माझ्याकडे ते असतं तर मी आणखी शिकलो असतो. खरं तर मित्रांनो, शिकण्याची इच्छा जर आपल्याकडे असली तर आपण निश्चितच शिकू शकतो. मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा आपण बघितलं, तुम्हाला या लायब्ररीची कार्ड दिलेली आहे. आपल्या शाळेत सुद्धा लायब्ररी आहे, पण किती जण आपण त्या लायब्ररीमध्ये जातो, किती पुस्तकं वाचतो. दर वर्तमानपत्र, आता त्यांनी सांगितलं 12 वर्तमानपत्र या लायब्ररीमध्ये येतात. आपल्या 13 वर्तमानपत्र येतात. मराठीमध्ये आहे, इंग्रजीमध्ये आहे, त्यानंतर कोकणीमध्ये सुद्धा एकमेव असं वर्तमानपत्र आहे. आपल्या लायब्ररीमध्ये सुद्धा 4-5-6 वर्तमानपत्र येतात. या वर्तमानपत्राची नावं जरी विचारली तरी आपल्याला सांगता येणार नाही.
याचं कारण असं आहे की आपण वर्तमानपत्र वाचत नाही. प्रेयरमध्ये आपण सकाळी बघतो, तुम्ही आमची प्रेयर होते, त्याच्या प्रेयरमध्ये प्रत्येक विद्यार्थी दर दिवशी एक थॉट सांगतो, मोरल स्टोरी त्या ठिकाणी वाचून घेतली जाते. दिनविशेष तरुण भारतमध्ये प्रत्येक दिवशी त्या दिवसाचं महत्व लिहिलेलं असतं, त्याचं सांगितलेलं असतं. आजचा दिवस जर असेल त्या दिवसाचं महत्व सांगितलेलं असतं, त्याचं वाचन केलं जातं. हे सगळं जर आपण लक्षात घेतलं तर निश्चितच आपण या ठिकाणी या वाचनाकडे वळलं पाहिजे. त्यांनी सांगितलं की या लायब्ररीमध्ये जवळजवळ 27,000 पुस्तकं आहेत आणि ही 27,000 पुस्तकं जर दुसरी चाळायची झाली तरी सुद्धा आपल्याला कितीतरी दिवस लागतील. म्हणून तुमच्यावर आता जबाबदारी आहे. तुम्ही या लायब्ररीचे आता सभासद झालेला आहात. मी तुम्हाला मुद्दाम या ठिकाणी आणलेलं आहे. याचं कारण ही लायब्ररी कुठे आहे आणि लायब्ररीचं कामकाज कसं चालतं हे तुम्हाला कळायला पाहिजे. आता तुम्ही प्रत्यक्ष या लायब्ररीमध्ये येऊ शकता, लायब्ररीमध्ये बसू शकता. या ठिकाणचे कर्मचारी तुम्हाला सहाय्य करतीलच. तुमची पुस्तकं सुद्धा, हिंदी विषय असेल, इंग्रजी विषय असेल, त्या विषयाची पुस्तकं असतील, त्या विषयाची गाईड्स असतील, ती सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे. पुढच्या वर्षी 12वीमध्ये तुम्ही जाल, 12वीच्या दृष्टीनं जी महत्वाची पुस्तकं आहेत ती सुद्धा तुम्ही पुस्तकं वाचू शकता. खरं तर आज आपण आपल्या हातामध्ये मोबाईल आलेला आहे आणि असं म्हणतात मोबाईलामुळे वाचनाची आवड कमी झालेली आहे. मी असं म्हणत नाही, मोबाईल हा वाईट आहे, पण हातामध्ये सुद्धा मोबाईल जर बघितला तर जग आपल्या हातामध्ये आले, ज्याला आपण ई लायब्ररी म्हणतो. जगामध्ये असलेली लाखो पुस्तकं त्या ठिकाणी तुमच्या त्या मोबाईलवर तुम्हाला मिळू शकतात. तुम्ही जर इंटरनेटवर सर्च केलं कुठलं पुस्तक पाहिजे, कुठली माहिती पाहिजे, ती माहिती तुम्हाला घर बसल्या तुमच्या त्या मोबाईलमध्ये मिळू शकते. तुम्ही जर ही पुस्तकं लायब्ररीमध्ये पुस्तकं वाचणं तुम्हाला शक्य नसेल, वर्तमानपत्र वाचणं शक्य नसेल, तुमच्या हातामध्ये मोबाईल आहे, त्या मोबाईलमध्ये असे ऍप्स आहेत, त्या ऍप्समध्ये हजारो पुस्तकं त्या ठिकाणी तुम्ही वाचू शकता. खरं तर दर दिवशी येणारे मेसेजेस आपण बघत असतो, मराठी भाषेमध्ये असतात, इंग्रजी भाषेमध्ये असतात, जे आपल्या ज्ञानामध्ये भर घालतात. तर असे मेसेजेस सुद्धा, अशी आर्टिकल्स सुद्धा आपण वाचू शकतो. आणि तुम्हाला जर ही आवड निर्माण झाली, त्या वर्तमानपत्रासाठी सुद्धा तुम्ही लिहू शकता. तुमच्या गावात असलेल्या समस्या असतील, तुम्हाला एखादी कविता येत असेल, ती कविता तुम्ही लिहू शकता, लेख लिहू शकता. तर वाचनाचे फायदे जर सांगायचे झाले तर खूप आहे, फक्त आपली इच्छा आहे. म्हणून इच्छा ते मार्ग. आपल्याला वाचायचं जर नसेल, आपल्याला अभ्यासच जर करायचा नसेल तर कुठलीही गोष्ट तुम्हाला साध्य करता येणार नाही. या निमित्ताने पुन्हा एकदा मी या ठिकाणी सांगतो, डॉक्टर रंगनाथन हे ग्रंथालय जे आहे ते ग्रंथालय आज प्रत्येकाच्या दारात किंबहुना आज प्रत्येकाच्या हातात पोचलेलं आहे. आणि अशा या ग्रंथालयाचा, अशा या पुस्तकांचा, अशा या ग्रंथांचा आपले मित्र सुद्धा कोण असावे, चांगले मित्र असावे. पुस्तकासारखा आणखी मित्र नाही. आपल्याकडे एवढी मोठी लायब्ररी आहे, एवढी पुस्तकं आहेत.
तुम्ही पळयतात गोंयकारपण गोंयकारांचो गोंयकारा खातीर.